नमस्कार, माझं किचनमध्ये मी राणी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। आपण बाजारातून केळी आणतो, पण शेवटी राहिलेली केळी काळी पडायला लागतात। अशी केळी खायला सर्वच जण नकार देतात। अशीच जास्त पिकलेली केळी फेकून न देता त्यापासून आपण आज एक स्वीट डिश बनवणार आहोत, ते म्हणजे केळीचे गुलगुले। त्याला बनाना बॉल्स असेही म्हणतात। हे खूपच सॉफ्ट, जाळीदार, हलके फुलके आणि चवीलाही मस्त लागतात। चला तर मग वळूया आजच्या आपल्या रेसिपीकडे। त्यासाठी आपल्याला लागणार आहे 3 पिकलेली केळी, 1 कप गव्हाचं पीठ, 1/3 कप साखर, 3 चमचे डेसिकेटेड कोकोनट, वेलची पूड, बेकिंग सोडा, मीठ, अर्धी वाटी दूध आणि तळण्यासाठी तेल। सर्वात प्रथम आपल्याला मिक्सरमध्ये साखर बारीक करून घ्यायची। मला जर साखर नको असेल तर तुम्ही गुळाचाही वापर करू शकता। साखर बारीक झालेली आहे। आता आपण केळी कट करून घेऊया। ही कट केलेली केळी आपण या भांड्यामध्ये ऍड करूया आणि ह्याची बारीक पेस्ट करून घेऊया। इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण ही पेस्ट ट्रान्सफर करून घेऊया। यामध्ये आता बाकीचे जिन्नस ऍड करूया। यामध्ये चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊया। इथे मी 1 कप गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे। याच्या ऐवजी तुम्ही मैदाही वापरू शकता। यामध्ये फक्त कलरचा फरक पडतो, बाकी चवीला सेम लागतात। हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला ही डिश किती हेल्दी बनवायची आहे। हे आपण छान मिक्स करून घेऊया। आता यामध्ये पाव चमचा वेलची पूड, पाव चमचा बेकिंग सोडा, आणि 3 चमचे डेसिकेटेड कोकोनट पावडर घालूया। ही ऑप्शनल आहे, नसेल तरी काही हरकत नाही। हे सर्व मिक्स करून घेऊया। यामध्ये मी थोडं दूध ऍड करून हे मिश्रण जरा पातळ करून घेणार आहे। यामध्ये गरजेनुसार आपल्याला दूध वापरायचे आहे। मिश्रण जास्त पातळ होता कामा नये। याची कन्सिस्टन्सी आपल्याला भजीच्या बॅटर सारखी ठेवायची आहे। जर तुम्ही या रेसिपीमध्ये साखरेऐवजी गूळ वापरणार असाल तर इथे दुधाऐवजी पाण्याचा वापर करावा। हे मिश्रण आपल्याला 1 ते 2 मिनिटे एकाच डायरेक्शनमध्ये छान फेटून घ्यायचं आहे। त्यामुळे बॅटरमध्ये हवा भरली जाऊन ते हलके होते व त्यामुळे गुलगुले तळताना त्यामध्ये छान जाळी पडून ते मऊसूत होतात। हे मी छान फेटून घेतलेलं आहे। हे बॅटर आता आपलं रेडी आहे। तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, हे जास्त पातळही नाहीये।
हे आता आपण तळून घेऊया। हे गुलगुले आपण डीप फ्राय करून घेणार आहोत। त्यासाठी मी इथे कढईत तेल तापत ठेवलेलं आहे। तेल तापल्यावर आपण यामध्ये चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं बॅटर सोडूया। हे आपल्याला मीडियम गॅसवरती छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। गॅसची फ्लेम हाय असेल तर हे बाहेरून लगेच ब्राऊन होतील, पण आतून कच्चे राहू शकतात, म्हणून मीडियम गॅसवरच हे फ्राय करून घ्यायचे आहे। याला आता छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे। हे आता आपण काढून घेऊया। अशाच प्रकारे आपण बाकीचे गुलगुले तळून घेऊया। अशा प्रकारे आपले मऊ हलके फुलके चविष्ट आणि हेल्दी केळीचे गुलगुले रेडी आहेत। हे मी तुम्हाला दाखवते कसे झालेले आहेत। हे पाहू शकता तुम्ही, याला खूपच छान जाळी आलेली आहे आणि हे खूपच मऊसूत झालेले आहेत आणि यामध्ये केळाची चवही खूप छान लागते। त्यामुळे हे तुम्ही जरूर ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल। ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।